हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत खिची पापडासाठी तांदळाचं पीठ कसं तयार करायचं आणि जर तुमचे पापड चुकून फाटत असतील किंवा खिची चुकत असेल तर काय करायचं हे सुद्धा आज आपण बघणार आहोत। त्यासाठी इथे मी घेतला आहे अर्धा किलो तांदूळ। ते स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 पाण्याने आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता आपण ते स्वच्छ धुवून घेऊया। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ते धुवून घेतले आहे। आता आपण ते चाळणीवर काढून घेऊया जेणेकरून त्यातले एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते खाली येईल। बऱ्याचदा आपण खिची करतो पण कधी कधी पापड तुटतात, वाळल्यानंतर तुटतात, तर ते तुटू नये म्हणून काय करायचं हे आपण बघणार आहोत। तर अशा पद्धतीने पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर आपण ते वाळत घालणार आहोत। त्यासाठी कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण तांदूळ हे पसरवून घेऊया। हे तांदूळ तुम्ही फॅन खाली वाळवू शकता किंवा जे सकाळचं कोवळं ऊन असतं त्यामध्ये सुद्धा हे छान वाळवून घेऊ शकता। हे आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवायचे नाहीये, तर छान फॅन खाली किंवा कोवळ्या उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे। तर अशा पद्धतीने आपण ते पसरवून घेऊया। तुम्ही बघू शकता आपले तांदूळ हे फॅन खाली छान वाळले आहेत। 7 ते 8 तासामध्ये हे सहज वाळले जातात। फारसा वेळ लागत नाही कारण आता बरंचसं ऊन पडतं आहे। तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडेसे साबुदाणा। तर इथे मी पाववाटी साबुदाणे घेतले आहे आणि ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे। छान मिक्स करून घ्यायचं आणि हे बारीक असं दळून आणायचं आहे। साबुदाणा टाकल्याने आपले पापड जे आहे ते फाटत नाही आणि त्याला चिकटपणा थोडा जास्त येतो आणि त्यामुळे पापडसुद्धा छान होतात आणि छान फुलतात सुद्धा। आता आपण हे दळून आणायचं आहे, बारीक असं दळून आणायचं आहे आणि इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता। असं काही नाही की कुठला राशनचा तांदूळ किंवा बासमती तांदूळ, इथे कुठलाही तांदूळ ते तुम्ही इथे वापरू शकता। आता आपण ते चाळून घेऊया कारण कधी कधी तांदळाचे कणसुद्धा यामध्ये राहू शकतात आणि मग तांदळाचे जे पापड आहेत ते तुटू शकतात, म्हणून हे छान गाळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही कपड्याने सुद्धा हे छान गाळून घेऊ शकता। आता आपण इथे चाळणीने चाळून घेणार आहोत। तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता बारीक बारीक जे कण आहेत ते वर राहिले आहे किंवा आपण आधी गहू दळलेले असतात त्याचा कोंडासुद्धा असतो। तर अशा पद्धतीने आपण ते चाळून घेणार आहोत जेणेकरून आपले पापड हे फाटू नये। तर अशा पद्धतीचं पीठ आपलं हे तयार होतं आणि हे पीठ तुम्ही कुठल्याही खिची पापडासाठी वापरू शकता। आता आपण त्याचा मसाला बघूया। तर इथे मी घेतला आहे पापड खार। इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ वापरलं आहे। त्यासाठी इथे आपण घेतला आहे साधारणतः पाव चमच्यापेक्षा थोडासा जास्त पापड खार। त्यानंतर ओवा आणि जिऱ्याची पूड, 1 चमचाभर जिरे घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि त्याची पूड इथे करून घेतली आहे आणि त्यातला 1 चमचा आपल्याला इथे वापरायचा आहे। त्यानंतर इथे मी घेतले आहे खसखस। तुम्ही तीळसुद्धा इथे वापरू शकता। खसखस किंवा तिळाने पापड हे खूप छान दिसतात। आणि त्यानंतर हिंग घेतला आहे साधारणतः पाव चमचा। तुम्ही हिंगाचं प्रमाण वाढवू शकता किंवा इथे तुम्ही काळी मिरी पूडसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा पापड खूप छान होतात। आणि त्यानंतर चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हा मसाला आपण पापडामध्ये टाकून घेऊ शकतो आणि खिचीकडून आपले हे पापड छान न फाटता तयार होतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।